जर तुम्हाला तुमच्या फोनवर इंटरनेट ब्राउज करण्यात काही अडचणी असेल तर 1 दाबा. मेन मेन्यू मध्ये जाण्यासाठी 8 दाबा. आमच्या ग्राहक सेवा अधिकाऱ्याशी बोलण्यासाठी 9 दाबा. तुमचा कॉल ग्राहक सेवा अधिकाऱ्याशी जोडला जात आहे. हा कॉल अंतर्गत प्रशिक्षण कार्यान्वित. नमस्कार, मी आपलं स्वागत आहे. मी वर्षा, आपली कशा प्रकारे सहायता करू शकते? हॅलो. येस, बोला. अहो, माझं इंटरनेटच काम करत नाही, काय करायचं? ओके सर, तुम्हाला जी काय सुविधा झालेली आहे त्याकरता क्षमा असावी सर. पण केव्हापासून प्रॉब्लेम येतो मला सांगू शकाल का तुम्ही? आता 6-7 दिवसापासून चालतच नाही. 6-7 व्हिडिओ दिवस. सुद्धा पाहता येत नाही, रील्स सुद्धा मला बनवता येत नाही, अपलोड सुद्धा होत नाही. तुम्हाला काय सांगू, लय डोक्याला ताण झालाय माझ्या. ठीक आहे सर. तुम्हाला तर जी काय काय नाही, पण सुविधा- आम्हाला लय डोक्याला ताण आहे. तुमचं सिम असं काय आहे? नेटवर्क सुद्धा नाही, व्हिडिओ दिसत नाही नीट. ठीक आहे सर, आपण निश्चिंत राहा. आपण या रिगार्डिंग कंप्लेंट रजिस्टर केलेलीच आहे सर ऑलरेडी. अहो, पण ओके किती वेळा कंप्लेंट करू मी तुम्हाला, सांगा बरं? सर, पण कंप्लेंट पण एकच ती माझी केलेली कंप्लेंट आहे. होत नाही ना. तुम्ही असं काय करताय मला तेच कळत नाही तुमचं. कंप्लेंट रजिस्टर केलेली आहे आणि त्याच्यावर काम चालू आहे. काहीच काम येणारी चालू 18 नाही एप्रिल तुमचं. तुम्ही असंच बोलता दरवेळेस. किती वेळा मी कंप्लेंट करू, सांगा बरं तुम्हाला? सर, चालतच येणारी नाही, जी मला आहे सिम 18 बदलायला तारखेच्या लागेल आता. आतमध्ये होऊन जाईल सर. हं? पूर्णपणे रिझॉल्व्ह करण्यात येईल सर प्रॉब्लेम आपला. कधी होईल तो? 18 मी एप्रिल मेल्यावर का? 2022. नाही सर, मरताय कशाला? हा? असं बोलायचं नाही ना सर. मग कसं बोलायचं आम्ही, सांगा बरं? आम्हाला किती त्रास होतोय तुम्हाला कळतंय काही? हॅलो. ठीक आहे सर, आपल्याला जी असुविधा होते अगदी समजू शकते सर. पण निश्चिंत राहा, येणारे सर 18 एप्रिल 2022 सकाळी 11:54 आतमध्ये तुमचा प्रॉब्लेम पूर्णपणे रिझॉल्व्ह होऊन जाईल. ठीक आहे 18 तारखेला? सर, 18 तारखेच्या आतमध्ये प्रॉब्लेम रिझॉल्व्ह होऊन अहो, जाईल पण आपला. मग इतक्या दिवस काय करू मी, Already सांगा बरं? हे बघा सर, टेक्निकल टीमने टाइम दिलेला आहे आणि त्या टाइमच्या आतमध्ये जे आहे प्रॉब्लेम रिझॉल्व्ह होतो सर. आम्ही अहो, देखील आपली असुविधा समजू शकतो, जी काय असुविधा तुम्हाला होते. पण आपण थोडंसं जे आहे सर सहकार्य करा, लवकरात लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात येईल. सहकार्य इतक्या दिवसापासून करतोच आहे ना, पण तुम्ही माझं ऐकूनच घ्यायला तयार नाही. एवढं सुद्धा वापरलं, लगेच 2-2 मिनिटाला बंद होतं ते. नेट सुद्धा नीट ठीक आहे चालत सर, नाही होऊन ते. जाईल सर. आपण थोडंसं जे आहे सहकार्य करा आम्हाला, सहकार्य जेणेकरून सर तुम्हालाच आम्हाला देखील करतोय, प्रॉब्लेम त्याचा सॉल्व्ह विषय नाही. पण करण्यासाठी हेल्प होईल. इथं एवढं फुल रेंज असून सुद्धा आमचं नेट चालत नाही. ठीक आहे सर, होऊन जाईल. मी कंप्लेंट पुन्हा एकदा पुढे फॉरवर्ड करते हाय प्रिओरिटीवर. ओके. लवकरात लवकर बघा बुवा ते. येस सर, नाहीतर डेफिनेटली आम्हाला तुम्ही जीवच निश्चिंत द्यायला राहू लागेल शकता. हो. पूर्णपणे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आम्ही तोंड सोडून घेऊ काम. मध्ये संपर्क करण्यासाठी धन्यवाद सर. असं नका करू. लय वैताग आला हो टोकाला. सर, माहिती मिळाली असेल तर कॉल डिस्कनेक्ट करू शकता तुम्ही. अहो करू, पण ते होईल का नाही? होऊन जाईल सर प्रॉब्लेम सॉल्व्ह. कधी होईल? सर, एकच माहिती वारंवार नाही देऊ शकत सर, तुम्हाला क्षमा असावी. असं का आपल्याला हो? सांगितलेलं आहे या रिगार्डिंग की तुमची जी आहे कंप्लेंट रजिस्टर केलेली आहे आणि पुढे फॉरवर्ड केलेली आहे टेक्निकल टीम कडून. त्याच्यावर काम चालू आहे सर. अहो, पण तुम्ही 18 जेवढं possible तारखेपर्यंत आहे सर, म्हणता, आम्हाला एवढा वेळ तेवढं आम्ही लवकरात काय लवकर करायचं? solve करण्याचा प्रयत्न करू. आमचं तोंड तेच सोडून घेऊ सांगत का आहे आम्ही? ठीक आहे सर, मध्ये संपर्क करण्यासाठी धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. आई, तुम्ही असं कस्टमरचं ध्यानच रखताय नाही तुम्ही. कस्टमरला रिस्पेक्ट द्यायला पाहिजे, तुम्ही असं बोलता वरून. मला आता जिओचंच सिम एकच घ्यायला लागेल माहिती नाही दे ना, तर. वारंवार सांगू शकत नाही ना सर मी. हा? कारण की यामध्ये तुमच्या आणि माझ्या दोघांचाही देखील जे आहे वेळेचा दुरुपयोग होतोय सर. आम्ही देखील असं समजू शकतो तुम्हाला जी काय असुविधा होते, पण आपण थोडंसं जे आहे सर समजून घेण्याचा प्रयत्न करा ना सर. कधीपर्यंत होईल ते आपलं हे? सर, मी कंप्लेंट तुमची फॉरवर्ड केलेली आहे सर. जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढं लवकरात लवकर तुमचा प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करण्यात येईल. बरं, पाहा करा आमचं काहीतरी. ठीक कृपा आहे करा सर. आमच्यावर. मी मध्ये संपर्क करण्यासाठी धन्यवाद सर. नक्की होऊन जाईल धन्यवाद, problem. धन्यवाद. जय हिंद, जय येस महाराष्ट्र. सर. म्हणा ना, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मध्ये संपर्क करण्यासाठी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर, आपण जे आहे माहिती मिळाली असेल तर कॉल समाप्त करू शकता सर. बरं, काय अडचण नाही. अन्यथा मला जे आहे मजबुरीने इथून डिस्कनेक्ट करावं लागेल सर. बरं, चालेल. येस आराम. सर, मी मध्ये संपर्क करण्यासाठी धन्यवाद.